काय काय आता वड्याचं सांगा. म्हणजे 1 किलो किती असं सांग. 1 किलो तांदळाचं पीठ. तर बारीक धुवून घ्यायचा. बारीक दळून घ्या, जरा खरखरीत. जरा खरखरीत घरघंटीवर आणून घ्या. घरघंटी, घरघंटीवर. तर 1 किलो तांदळाचं पीठ, त्याका जवळजवळ 50 ग्रॅम उडीद डाळ आणि तांदूळ 100 ग्रॅम उकडे तांदूळ भाजून घातले. उकडे तांदूळ 100 ग्रॅम भाजून घातलं आणि 25 ग्रॅम ही मेथी 2-3 चमचे. 10 ग्रॅम धने आणि शेपू आणि जवळजवळ 25 ग्रॅम ह्याची डाळ, चणा डाळ, ती भाजली. शेपू पण भाजले आणि मिक्सरात लावता पीठ त्या 1 किलोच्या तांदळाच्या पिठात मिक्स केला आणि थोडा मळला आणि नंतर मग ह्याचा मळायचा गरम पाणी आहे, धगधगता पाणी गरम पाण्यात मळला. आणखी मग त्या पाण्याची वाफ गेल्यावर 100 ग्रॅम जायचा, 1/2 किलो कमीचा गव्हाचा पीठ घालायचा व्हायचं. आणि कांदो पण घातलो किसून आणि कांदो किसून घातलो म्हणजे बरे होते. आणि पीठ कसा मळू घ्याव्या, जाडसर मळू घ्या ना पीठ जरा घट्टच मळू खाया. आणि ठेवून द्यायचा, मळून ठेवून द्यायचा. थोडा वेळ ठेवून द्यायचा. वेळ असलो तर 1-2 तास ठेवला तरी काय होत नाही. होय ना. आता आम्ही काय तासभरच ठेवला म्हणून. पण चव भारीच होता की आई वड्याची. हो, आईची खासियत असा वड्यांची. त्या दिवशीच्या वड्या का आणि रात्री जरी खाल्लास तरी तशाच लागतले. हो, जयसिंग सांगता आता का काकीच्या हातचे वडे खाऊ जाऊ पाहिजे, लय आवडते. केवढं ओढ येते, एवढं मोठं ओढ त्या हाता कधी वाट नाही. नाही तर काय